नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. एक स्वादिष्ट अनुभवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आत्ता ना आम्ही निघालोय कोलवडला जायला. घरी फोन केला ना की आई म्हणते अगं 2 दिवस तरी का होईना पण या. आणि आत्ता कसं होतं आम्हाला चौघांनाही एकत्र जायचं आणि चौघांना एकत्र जाणं तसं मॅनेज करायला ना कठीण होतं, कारण कोणाचं नाही कोणाचं काहीतरी काम असतंच. पण आत्ता ना आम्ही 2 दिवसासाठी का होईना पण जाऊया असं म्हणून थोडंसं मॅनेज केलं आहे. आत्ता आम्ही जाणार इथून बोरिवलीला. 7:10ची गाडी आम्हाला पकडायची आणि आत्ता वाजलेत 6:30. आत्ता आम्ही बोरिवलीला जायला निघतोय. तोंड जीभ आतमध्ये घे घाल. आपल्या दोघांची सारखी झाली आता. मॅक्स ए मॅक्स मॅक्स आम्ही घरी पोचलो. 9:30 झालेत आणि बेकरीतून येतानाच नाश्ता घेऊन आलो. आता नाश्ता करतो, चेंज करते, नंतर बोलते तुमच्याशी. काय माते, नाश्ता झाला? मग वडापाव खाते? वडापाव खाणार का? खाणार हो. तुम्ही काय करता? पूजा? बापरे, फुलं गो केवढी. आत्ता नाश्ता झाला आणि थोडासा उशीरच झालाय. इथे ना शनिवारी आठवड्याचा बाजार असतो बोर्डीला, तर जाते मी आता बोर्डीच्या बाजारामध्ये.
आम्ही आत्ता आलो होतो बोर्डीच्या बाजाराला. मी ना पहिल्यांदाच बोर्डीच्या बाजाराला म्हणजे शनिवारच्या बाजाराला पहिल्यांदाच आले. आम्ही कॉलेजमध्ये असताना शाळेमध्ये असताना इथे ना बाजार गुरुवारचा असायचा, तेव्हा कधीतरी यायचो बाजारामध्ये. आता इथे थोड्याशा मी भाज्या घेतल्या आणि कडवे वाल घेतले, जे लाल वाल असतात ना ते घेतले. आणि आता आम्ही घरी जातो इथून. आता ना आम्ही मसाले भात करतो. आम्ही म्हणजे आत्या मला दाखवते, तिकडे ना बडोद्याला वेगळ्या पद्धतीने करतात थर लावून, तसा मी आता तिच्याकडून शिकवून घेते आणि घरी गेल्यानंतर त्याचा एक वेगळा व्हिडिओ बनवेल. आता मी तसा प्रॉपर व्हिडिओ बनवणार नाही, थोडंसं. काय करतो हे मॅक्सो? आता ना आम्ही आलो इथे राऊंड मारायला, पुलावरती जातोय असंच आम्ही इथे म्हणतो. म्हणजे बऱ्याच वेळा आम्ही इथे संध्याकाळचा राऊंड मारायला येतो. आता ना इथे पाऊस पडला त्यामुळे 5:30च वाजलेत, पण बराच काळोख झाला. आज दुपारी आत्याकडून मसाले भात शिकवून घेतला. म्हणजे त्यांच्याकडे ना बडोद्याला थोड्या वेगळ्या पद्धतीने करतात. बघू आता घरी गेल्यावर सुद्धा मी तो ट्राय करणार आहे. बघूया, व्हिडिओ पण तो करेन. आता इथे थोडा वेळ राऊंड मारायला जातोय. आम्ही 2 दिवसासाठी इथे घुमवडला आलो आणि सुरुवातीचा ना रिमझिम पाऊस छान वाटतो. असा रिमझिम पाऊस इथे मिळेल असं आम्हाला वाटलं होतं, पण आज दिवसभरात इथे अजिबात पाऊस पडला नाही. 2 दिवस अगोदर इथे पाऊस पडला होता, त्यामुळे वातावरण अगदी पावसाळी आहे. आत्ता व्हिडिओमध्ये तुम्ही जो हा मोठा ब्रिज बघितला ना, तो आत्ता नवीन बांधलेला आहे. म्हणजे गाड्यांसाठी ना आत्ता हाच ब्रिज वापरला जातो. आणि अगोदर जो छोटा ब्रिज बघितला जुना, तिथे ना पावसाळ्यात खूप पाऊस पडला आणि भरती ओटी असते ना की तो जो ब्रिज आहे ना पाण्याने पूर्ण भरतो. म्हणजे तो खूप खाली आहे. आत्ता नवीन ब्रिज बांधलेला हा खूप उंचावरती आहे. आणि आत्ता ना इथे पाऊस पडला आहे, त्यामुळे वातावरण खूप छान आहे. म्हणजे सगळीकडे हिरवळ आणि छान वाटतं एकदम इथे. ते घाबरलं व. काढलं नाही खायला. तेव्हा दुसरा मस्त केलं बा, पहिल्यांदा काय बनवतेस? चिकन कुठपर्यंत पोचलं? आणि आता फक्त कांदा परतला आणि चिकन टाकलंय. चिकन तंदुरी बाकी आहे करायचं. थोडंसं सुकं करूया हे टाकून. आरामात करते, संडे आहे ना, उशिरा तरी चालतं. या 300 ग्रॅम दह्यामध्ये 2 चमचे लाल तिखट आणि हा ना तंदूर मसाला घेतला होता 50 ग्रॅम, त्यातला 25 ग्रॅम म्हणजे अर्धा घातला. 2 चमचे आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ
आणि एका लिंबाचा रस घातला आणि असं सगळं आता मिक्स करून घेतलंय. एक पळी तेल घातलंय. चिकनचे जे मोठे पीस आहेत ना त्याला असं सुरीने कट दिलाय. असे 2 मोठे पीस आहेत आणि बाकीचे ना पीस छोटे आहेत. हे बघा, जवळजवळ टोटल 800 ग्रॅम चिकन आहे. आता हे लावून ना सगळं एक अर्धा तास तरी ठेवायचं आपल्याला. दह्यात सगळा मिक्स केलेला मसाला असा चिकनला अगदी व्यवस्थित लावून घेतला. सुकं चिकन तयार झालेलं आहे. गॅस मी आता बंद करते आणि आता ना मी चिकन तंदुरी बनवायला घेणार आहे. पिस्तो पेटवून घेतला आधी सुरुवातीला लाकडं लावून छान अगदी बराच वेळ आणि आता त्याचे चांगले निखारे तयार झालेत. निखाऱ्यावर अशी जाळी ठेवली आता. चिकन तंदुरी आम्ही बनवायला घेतलं पण अर्धच बनवलं. एवढंच हे बनवलंय. खूप उशीर झाला ना. आता हे उरलेलं आहे ना, आता मी फ्रीजमध्ये ठेवणार आणि आता उद्या सकाळी बनवणार आहे.